नमस्कार, मी सायली. पुष्पाईच्या किचन मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. पुष्पाईचे किचन झटपट रेसिपी मध्ये आपण आज बनवतोय कोलंबी आणि भेंड्याचे कालवण. पावसाळा सुरू झाला, काही अशा प्रकारची गावरान नवधारी भेंडी भाजीवाल्यांकडे, गावातल्या भाजीवाल्यांकडे मिळतात. भेंडीचे तर औषधी उपयोग सर्वांनाच माहिती आहेत, पण आज आपण फक्त आपल्या रसनेची तृप्ती करण्यासाठी भरपूर प्रमाणात भेंडी खाणार आहोत. चला तर साहित्य पाहूया. कोलंबी घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून आणि धुवून. त्यानंतर ही भेंडी मोठी वाटते, पण भेंडी एकदम कोवळी आहेत. ती भेंडी आपण शेंगांसारखी कट करून घेतलेली आहे. फोडणीसाठी लागेल तेल, ठेचलेला लसूण, मिरची आणि कोथिंबीर. त्याच्यानंतर हळद, आगरी मसाला आणि मीठ. आगरी मसाला घातला की इतर वेगळे मसाले घालायची गरज नाही. आणि चिंच, आवश्यकतेनुसार पाणी. चला तर आपण आता फोडणी देऊया. कोलंबी भेंडे बनवण्यासाठी मी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. त्यात मी घालून घेते तेल. तेल घातलं की लगेच आपण लसूण, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर फोडणी देऊया. लसूण थोडासा लालसर झाला का मग भेंडी, कोलंबी, मसाले, चिंच सर्व एकत्र घालायचे. भेंडी कोलंबी शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. लसूण थोडा लालसर झाला की लगेच कोलंबी, भेंडे, चिंचेचा फोड, हळद, मीठ आणि आगरी मसाला. जेवढं तिखट हवं असेल तेवढा अंदाजाने टाकायचं. गॅस फुल ठेवलेला आहे आणि पाणी. 5 मिनिटात आपली भेंडी आणि कोलंबी तयार. झाकण देऊन ठेवूया 5 मिनिटं. आपली भेंडी आणि कोलंबी शिजलेली आहे. अजून 2 ते 3 मिनिटं थोडा रस्सा आटवूया. कोथिंबीर घालून घेतलेली आहे. भरपूर कोथिंबीर घालून घेतली आणि आपला कोलंबी भेंडा तयार आहे. तर अशी ही आमची आगरी लोकांची पावसाळ्यातला स्पेशल पदार्थ कोलंबी आणि भेंडीचा रस्सा. आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर पण करा.